रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दीपक चव्हाण असतील, भूषण देसाई असतील, ज्यांचे हात बरपटलेले आहेत ते असे मिंदेपणा करून जात असतील। आम्ही नाही, आमच्यासारखे करोडो लोक हे या संपूर्ण शिवसेनेला वाहून घेऊन निस्वार्थपणे काम करणारे आहेत ना, ते खऱ्या अर्थाने आमचा ॲसेट आहे। अशा या भाडोत्री लोकांच्या जीवावर आम्ही नाही आहे। असं नव्हे तर नारायण राणेचे बाडगी लोक जे आहेत ना ते तर टूर करतायत। माननीय वैभव नाईक यांनी मागच्या 6 महिन्यापासूनच मला जिल्हा प्रमुख पदापासून मुक्त करा आणि माझ्याऐवजी नवीन चेहऱ्याला वाव द्या, ही एक चांगल्या पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि आमचा उपयोग महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांसाठी करून घ्या, एवढं मोठं मन ठेवून काम करणारे आमचे वैभव नाही। आणि दुसरीकडे खुर्ची मिळाली नाही म्हणून थैथाट करणारे हे नारायण राणेंचे कुपुत्र, या दोघांमधला फरक आहे। दीपक, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।